हे बघा मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत गुलाबजामुन। त्यासाठी मी बाजारातून नायलॉनचे इन्स्टंट मिक्स गुलाबजामुन पॅकेट आणलेले आहे। चला तर बघूया आज आपण गुलाबजामुन कसे बनवायचे। हे अगदी बाजारातले आणलेल्या गुलाबजामुन सारखे त्याची चव लागते। तुम्ही करून बघा, तुम्हालाही आवडेल। आता मी हे पाकिट फोडून घेतलेलं आहे। ते आपण कसं भिजवायचं ते मी तुम्हाला दाखवते। त्यासाठी एका ताटामध्ये हे मिक्स केलेलं आहे भिजण्यासाठी मी पाणी घेतलंय। आता आपण हे पीठ भिजवू, थोडं पाणी टाकून हे पीठ भिजवू। पाणी अगदी थोडं टाकत राहायचं, जास्तही टाकलं तर पीठ पातळ होईल। त्यासाठी सुरुवातीलाच थोडं पाणी टाकत राहायचं। चांगल्या पद्धतीने मळून घ्यायचंय, गोळा बनवायचा आहे। असं भिजून झाल्यावर थोडं 5 मिनिट हे पीठ थोडं मुरू द्यायचं। हे आपण असं भिजले आता ते मुरण्यासाठी थोडंसं 5 मिनिट झाकून ठेवते। हे बघा, आता आपलं पीठ चांगलं मुरून झालेलं आहे। त्याला थोडंसं तुपाचा हात लावून मळून घ्यायचं परत। आता आपल्याला आवडतील तसे गोल गोल गोळे बनवून घ्यायचे। थोडंसं तुपाचा हात लावायचा। तुम्हाला आवडेल त्या आकारात बनवायचे, लहान मोठे। तडा पडलेला नाही पाहिजे, असे एकदम प्लेन गोळे आले पाहिजे आपले। अजून एक बनवतो। साखरेचा पाक बनवायला ठेवू। त्यासाठी मी एका कढईमध्ये 2 ग्लास पाणी घेते।
कारण थोडंसं चिकचिकपणा घ्यायला पाहिजे. गॅस एकदम मंद आचेवर करून द्यायचा, बंद नाही करायचा. हळूहळू गुलाबजामुन सोडायचे. चिमटभर इलायची पावडर टाकायची, याच्याने चव छान येते गुलाबजामुन. गॅस चालू आहे. 2 मिनिटं हलवून घ्यायचं. बंद करून द्यायचा. अशीच राहायची. थोडा वेळ 5 मिनिटं पण झालं. बघा मी गुलाबजामुन भिजवायला ठेवले होते. आता 1 तास झाला आहे. किती छान गुलाबजामुन तयार झाले आपली मऊ. एक तोडून दाखवते.